नाही राणी साहेब, तुम्ही स्त्रिया 9 महिने मूल पोटात ठेवाल, पण एखादी महत्वाची बाब पोटातून ओठावर येतेच तुमच्या. पण मी नुसती स्त्री नाही, मराठ्यांच्या या दुसऱ्या छत्रपतींची महाराणी आहे. शिवप्रभूंच्या कृपेनं महाराष्ट्राचं मातृपद आम्हाला सांभाळायचं आहे राजे. ती खात्री आहेच येसू, म्हणून तर स्वराज्याची शिक्के कट्यार तुमच्या सुपूर्द केली. श्री सखी राज्ञी जयती. छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांच्यासोबत अगदी सावलीसारख्या ज्या वावरल्या, ज्यांच्या पाठीराख्या झाल्या आणि ज्यांच्यासोबत ज्यांनी प्रत्येक मम म्हटलं आणि वेळप्रसंगी गडकोटही सोडले आणि वेळप्रसंगी औरंगजेबकडे कैदही पत्करली, अशा महाराणी येसुबाई राणी भोसले साहेब. स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेच्या माध्यमातून आपण प्राजक्त गायकवाडला आपण पाहिलेलं होतं महाराणी येसुबाईच्या भूमिकेमध्ये, आणि पुन्हा एकदा शिवपुत्र संभाजी या महानाट्याच्या माध्यमातून त्या पुन्हा एकदा आपल्या समोर येत आहेत. तीच भूमिका प्राजक्ता आणि एक पुन्हा एक वेगळा नाट्य आविष्कार. काय सांगशील, खूप छान वाटतं आहे खरं तर. प्रेक्षकांकडनं कायम असं ऐकायला मिळायचं की पुन्हा एकदा त्या भूमिकेत आम्हाला पाहायला मिळेल, तर प्रेक्षकांची ती इच्छा या भव्यदिव्य महानाट्याच्या रूपाने पुन्हा एकदा पूर्ण होती आहे. मी पुन्हा एकदा ती भूमिका घेऊन प्रेक्षकांच्या समोर येते आहे. शिवपुत्र संभाजी महाराज हे भव्यदिव्य महानाट्य आता संपूर्ण महाराष्ट्रात त्याचे प्रयोग होत आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रयोग झाले, आता नाशिकमध्ये प्रयोग आहे, तर खूप छान वाटतं आहे. प्रेक्षकांचा खूप छान रिस्पॉन्स नाटकाला मिळतो आहे. एक मालिका करणं ही एक वेगळीच बाब आहे आणि एक महानाट्य एका वेगळ्या लेवलला करणं ही एक वेगळी गोष्ट असते. या सगळ्या गोष्टी साकार होत असताना काय सांगशील, काय मनात भावना आहेत तुझ्या? खरं तर टेलिव्हिजनवर काम करत असताना ती शिफ्ट किंवा ते स्केड्यूल किंवा कॉल टाईम, ॲक्शन कॉल वगैरे या सगळ्या यूज टू झालेल्या गोष्टी असतात, आणि आता रंगभूमीवर ती भूमिका साकारायची म्हणजे खूप कमी वेळात खूप कामं करायची, खूप फास्ट एकदम सगळं आवरायचं. आणि 3 तासाचं हे भव्यदिव्य महानाट्य की जिथे आपण स्वतःच रेकॉर्डिंग केलेले डायलॉग असतात आणि तिथे परफॉर्म करायचं असतं आपल्याला, आपल्याच डायलॉगवर आपल्यालाच रिॲक्ट व्हायचं असतं. मग कोणाच्या नंतर कोणाचा डायलॉग आहे हे लक्षात ठेवून तुम्हाला तिथे ॲक्ट करावं लागतं. त्यामुळे मला असं वाटतं की हे सुद्धा तितकंच चॅलेंजिंग आहे खरं तर. भव्यदिव्य हे महानाट्य आहे शिवपुत्र संभाजी, आणि प्रेक्षकांना सुद्धा बघायला खूप छान वाटतं आहे. ॲक्च्युली लाईव्ह असल्यामुळे ते एक लोकांना आवडतं आहे. म्हणजे अर्थातच आपण म्हणतो की महाराणी येसुबाई यांचं खरं तर योगदान खरंच त्या खूप त्यांनी मोठं एक त्याग केलेला आहे. पुन्हा पुन्हा ती भूमिका तुझ्या वाट्याला येणं याकडे तू कसं पाहतेस? आणि नक्कीच लोकांनी आता हे कुठेतरी साधर्म्यही आता बाळगलेलं आहे की येसुबाई, महाराणी येसुबाई म्हणजेच प्राजक्ता गायकवाड हा चेहरा लगेच उभा राहतोय. तर हे सगळ्याच गोष्टी तू तिकडे साकारतेस, तू वेळच्या वेळ तू खूप अभ्यासही करतेस, यावरती संशोधनसुद्धा तुझ्या पद्धतीने तू करतेस, काय सांगशील? नाही, मला असं वाटतं की हे प्रेक्षकांचं मोठेपण आहे खरं तर की ती भूमिका म्हटल्यानंतर माझा चेहरा समोर येणं. कारण असं कित्येकदा म्हटलं जातं की ऐतिहासिक भूमिका साकारल्यानंतर नॉर्मल भूमिकांसाठी जरा थोडासा विचार केला जातो, पण माझं कायम असं मत असतं की जेव्हा आपण ऐतिहासिक भूमिका साकारतो किंवा कुठलीही भूमिका साकारतो तेव्हा त्या भूमिकेत 100% काम करणं हे आपलं काम असतं, कलाकाराचं काम असतं. त्यामुळे मी ते केलं आणि ती भूमिका प्रेक्षकांनी डोक्यावर घेतली. नॉर्मल भूमिका तर आपण साकारतच असतो, पण हे प्रेक्षकांचं खरं तर मोठेपण आहे की त्यांना ते खरं तर मनाला भावलं. आणि अर्थात आमच्या सगळ्या टीमचं सुद्धा त्यामागे कष्ट आहेत. जगदंब क्रिएशन असेल किंवा अमोल दादांनी पण खूप जास्त सपोर्ट केलेला आहे. सो मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींमुळेच मी ती भूमिका 100% पार पाडू शकले. महानाट्यासाठी तुला अर्थातच तयार वगैरे होण्यासाठी बराच तुला वेळ लागत असेल, किती वेळ लागतोय साधारणतः मेकअपसाठी वगैरे? असा घड्याळी काही कॅल्क्युलेशन नाही आहे, पण सगळं खूप फास्ट करायला लागतं. म्हणजे ज्वेलरी असेल किंवा हेअर असेल, नऊवार साडी नेसणं असेल, कारण नेसतो आम्ही साड्या, आम्ही साड्या घालत नाही इथे, रेडीमेड साड्या नसतात इथे, साड्या आम्ही नेसतो. तर या सगळ्या बारीक बारीक गोष्टींचा अभ्यास केला जातो खरं तर सगळ्याच टीमकडनं, आणि मग ती भूमिका साकारायला मी रंगमंचावर उभी राहते. त्यामुळे जेवढं फास्ट शक्य असेल तेवढं फास्ट आवरावं लागतं. दिवस ज्या दिवशी तुला अमोल दादांनी विचारलेलं होतं शिवपुत्र संभाजी या महानाट्यासाठीच तू महाराणी येसुबाई हे पुन्हा एकदा ऐतिहासिक पात्र साकारतेस,
मला खरं तर मला खूप मोठा टास्क वाटला होता की टेलिव्हिजनची सवय झाली होती याच्या आधी किंवा कॅमेऱ्याची सवय झाली होती आणि आता हजारोनी प्रेक्षक समोर असतात त्यांच्यासमोर ती भूमिका साकारायची. इथे तुम्हाला फर्स्ट टेक आणि लास्ट टेक हा एकच असतो तुमचा, तिथे तुम्हाला खूप सारे टेक्स घेता येत नाही, पण त्याच्या मागे अभ्यास खूप आहे. सगळ्याच डायलॉगचा म्हणा किंवा सगळ्याच एकंदर नाटकाचा अभ्यास, त्या इतिहासाचा अभ्यास आणि त्याच्यानंतर ही उभी राहिलेली महाराणी येसुराणी साहेबांची भूमिका. खरं तर माझी अशी नाही, प्रत्येकाचीच भूमिका, म्हणजे इथे 200-250 कलाकार आहेत, तर त्या सगळ्याच कलाकारांची मेहनत आहे आणि तेव्हा हे भव्य दिव्य महानाट्य उभं राहते. महाराणी येसूबाई यांच्या व्यक्तिमत्वातला किंवा त्यांच्या व्यक्तिचरित्रातला एखादा असा गुण जो तुला मनापासून भावलेला आहे आणि जो तू अंगीकारलेला सुद्धा आहेस, तुला असं वाटतं की हो हा माझ्यामध्ये हा आहे ज्याच्यामुळे माझंही आयुष्य सुकर होईल, असा कुठला? अर्थात त्यांचं शौर्य धैर्य हे मला खूप आत्मसात करावं असं वाटतं प्राजक्ता म्हणून. आणि जेव्हा छत्रपती संभाजी महाराज हे त्यांनी बलिदान दिलं स्वराज्यासाठी, त्याच्यानंतर त्यांचा जो खंबीरपणा आहे, त्या 29 वर्ष औरंगजेबाच्या कैदेत होत्या, तर तो खंबीरपणा माझ्यातही यावा, प्राजक्तामध्येही यावा असं मला कायमस्वरूपी वाटतं. आणि एक मुलगी म्हणून तितकी कणखर मी व्हावे तर असं मला वाटतं कायम. मुलाखतीची सांगता करत असताना जाणून घ्यायला आवडेल तुला महाराणी येसूबाई या म्हणजे व्यक्तिरेखेनी व्यक्तिशा प्राजक्ताला काय दिलेला? अर्थात तो इतिहास प्रेक्षकांपर्यंत पोहोचला याचा आनंद आहेच आहे. आणि खूप लहान वयात खूप मोठी आणि खूप ताकदीची भूमिका साकारायला मिळाली ही एक वेगळी गोष्ट आहे. आणि अर्थात त्यांचे जे काही गुण होते सगळेच, म्हणजे एक संस्कारशील असेल किंवा खंबीरपणा असेल, त्यांचं धैर्य असेल, या सगळ्या गोष्टी मला आत्मसात करायला मिळाल्या. नाशिक इथे हा शेवटचा प्रयोग नाशिक इथे हा प्रयोग पार पडतोय आणि खूप प्रेक्षकांची उपस्थिती आहे. अख्ख दरबार आपण म्हणतोय, पूर्ण मैदान अख्ख हाऊसफुल झालेलं आहे, दरबारापर्यंत लोकांची तिकडे उपस्थिती आहे. तर प्रेक्षकांना तर तू काय आवाहन करशील आणि तुझ्यासाठी हे नाट्य म्हणजे काय? जगदंब क्रिएशन असेल किंवा आमचे जे नाटकाचे रायटर आहेत महेंद्र दादा महाडिक, अमोल दादा असेल किंवा आमची संपूर्ण टीम असेल, या सगळ्यांचं एकच ध्येय आहे की हा इतिहास छत्रपती संभाजी महाराजांचा प्रेक्षकांपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि त्याच्याच निमित्तानं घाटले सगळा हा तयार केलेला घाट आहे. संपूर्ण महाराष्ट्रात खरं तर या भव्य दिव्य महानाट्याचे प्रयोग होणार आहेत, तर तुम्ही सगळ्यांनी नक्की या. मनोकामना व्यक्त करतो, अशीच उत्तम उत्तम तुझी भरभराट होत राहो आणि तुला सदिच्छा, छान छान व्यक्तिरेखा तू साकारत राहा. अल्ट्रा मराठी आणि मराठी बस सोबत तू बातचीत केलीस यासाठी अगदी मनापासून धन्यवाद. थँक्यू सो मच. मराठी मनोरंजन विश्वातील सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी अल्ट्रा मराठी बसला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा.